नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। रसस्वादमध्ये आपण नेहमीच घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून सोप्या पद्धतीने केलेली रेसिपीज बघत असतो, जेणेकरून तुम्हालाही करायला ते सोपे जातील। आणि आमचा नेहमीच प्रयत्न असेल की असे सोपे पदार्थच तुम्हाला दाखवावे। तर आज पण आपण एकदम कमीत कमी साहित्यापासून एक चविष्ट रेसिपी बघणार आहोत, म्हणजेच मॅगीचे कटलेट्स। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। हे एक पॅकेट मॅगी आहे, मॅगीचा टेस्ट मेकर, आणि हा मॅगीचा मॅजिक मसाला आहे। तुम्हाला जर हा नाही वापरायचा असेल तर याच्याऐवजी तुम्ही 1 चमचा गरम मसाला वापरू शकता। एक बॉइल्ड बटाटा किसून घेतलेला आहे, बेसन, एक कांदा बारीक चिरलेला, अर्धा चमचा चाट मसाला, एक मोठा चमचा लाल मिरची पावडर, सफेद तीळ। मॅगीचे 4 भाग करून घेतलेले आहेत। पाणी आपलं उकळलेलं आहे। आता यात घालूया मॅगी। मॅगी आपल्याला अर्धी कच्चीच ठेवायची आहे, जास्त शिजवायची नाही आहे। मॅगी अर्धी शिजलेली आहे। गॅस बंद करूया आणि हे मॅगी काढून घेऊया। मॅगी काढून घेतलेली आहे। ही थोडी कच्चीच ठेवलेली आहे आणि मॅगी अजून पुढे शिजायला नको म्हणून काढल्यानंतर याच्यावर नळाचं पाणी घातलेलं आहे। आता कटलेट करायला घेऊया। मॅगी घेतलेली आहे, त्यात हा टेस्ट मेकर घालूया। मॅजिक मसाला ऐवजी तुम्ही गरम मसाला वापरू शकता। मिक्स करूया। बटाटा घालूया। कांदा, कोथिंबीर, चाट मसाला, लाल मिरची पावडर, 1 चमचा तीळ, थोडंसं मीठ, सगळे साहित्य एकजीव करूया। शक्यतो आपण हे स्पूननीच मिक्स करायचं, कारण हाताने केलं तर मॅगीचे एकदम तुकडे होतील। बेसन घालूया। बेसन थोडंच घालायचं आहे। हलक्या हाताने मिक्स करायचं आपल्याला हे। सगळे साहित्य एकजीव झालेलं आहे। यात आपण थोडं सुद्धा पाणी वापरलेलं नाही आहे। आता हाताला तेल लावून यांना कटलेट्सचा आकार देऊया। तुम्हाला जो आकार आवडत असेल तो तुम्ही याला देऊ शकता। आता याच्यावर वरून तीळ घालूया। असं तीळ घालून असं दाबायचं आहे। आता सगळ्यांना कटलेट्सचा आकार देऊया। असं कटलेट्स रेडी आहेत। आता हे आपण फ्राय करून घेऊया। तेल तापलेलं आहे, कटलेट सोडूया। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून तेल घेऊ शकता यात। असं फ्राय केल्यावर एका वेळी जास्त कटलेट्स आपण करू शकतो। गॅस लो ते मीडियमच ठेवायचा आहे। आता हे एकदम गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया। स्लो ते मीडियम गॅसवर जवळजवळ 3 मिनिटे झालेली आहेत। परतून घेऊया। दुसऱ्या बाजूनी पण 4 मिनिटे झालेली आहेत। बघा,
प्रत्येक बाजूने जवळजवळ 4-4 मिनिटे फ्राय करून घ्यायचे आहेत. हे रेडी आहेत. आता काढून घेऊया. मॅगीचे कटलेट्स रेडी आहेत. हे दिसायला जेवढे छान आहेत तेवढेच टेस्टी पण झालेले आहेत. बाहेरून क्रिस्पी आहेत एकदम आणि आतून असे सॉफ्ट आहेत. व्यवस्थित शिजलेले आहेत आणि करायला पण खूप सोपे आहेत. तर तुम्हीही अशा प्रकारे हे कटलेट्स करून बघा आणि मला कळवा कसे होतात ते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रेसिपी स्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.